तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा दोस्त पुन्हा एकदा स्वागत करतो तुमच्या ज्या लाडक्या चॅनलवरती। आणि मित्रांनो, जर तुम्ही थंबनेल आणि टायटल बघितलं असेल तर आज आम्ही चाललो आहे कुर्ला मार्केटला। येस, तर ॲक्च्युली कुर्ला मार्केटचं जाण्याचं मागचं कारण असं होतं की आम्हाला खूप सारे गोष्टी तिकडे घ्यायचे होते। तर येस, तिकडे चाललो आहे आम्ही। तुम्हाला या ब्लॉगमध्ये पूर्ण कुर्ला मार्केट दाखवणार आहे। बाईक मार्केट आहे, कार मार्केट पण आहे। आणि आज मी आमच्या मित्रांबरोबर चाललो आहे। तर आज मी गाडी चालवत नाही, आज मी ड्रायव्हर आणलेला आहे माझ्याबरोबर। आणि माझे मित्र आहेत मागे, दोघं पण सीडच आहेत। याला बोलला तर हा ऐकतो, याला बोलला तर हा ऐकतो। तर मित्रांनो, ब्लॉग मस्त होणार आहे, इंटरेस्टिंग आहे। आम्ही मस्त मजा पण करणार आहे तिकडे, आय थिंक खाणार पण असणार आहे। तर बघूया। आणि मित्रांनो, जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन पण नक्कीच दाबा। तर फायनली आपण आता मार्केटमध्ये एंटर करतोय। आज मार्केटचा एरिया आहे। आपण आता जाऊया इकडे आतमध्ये आणि बघू मार्केटमध्ये आता काय काय आपल्याला दिसते, काय काय आपल्याला घ्यायचं, काय मास्क घातला कारण ऑब्व्हियसली खूप गर्दी पण असणार आतमध्ये। मास्क घातलेलं आहे, बघू आता फटाफट जाऊन आतमध्ये। तुम्हारे पास में सब मिलेगा ना, लाइट एडजस्ट वगैरह? ये क्या रेंज है इसका? ये वाली आपको 2400 रुपये में आएगी। ये वाली, ये सब एडजस्ट ही है ना यहाँ पे? और ये वाली 2500। एक जरा लाइट निकालो ना जरा। ये वाली ये कितने की है? 2400। पावरफुल असते रे ही लाईट। तर मित्रांनो, फायनली शॉपिंग झालेली आहे आपली। होप तुम्हाला मस्त दाखवलं आहे। बघा शॉपिंग बघा, फुल लोडेड झालेलं आहे। आणि हां, खूप साऱ्या गोष्टी आम्ही घेतल्या तिकडे। ॲक्च्युली घ्यायला गेलेले आमच्या मित्रासाठी, या मित्रासाठी आम्ही घ्यायला गेलेलो सामान, आणि आम्ही पण 2-3 गोष्टी घेतलेल्या आहेत। तर मित्रांनो, आता एक काम करूया, फटाफट आता इकडनं पण आता एकाच लोकेशनला जाणार आहे जो खूप फेमस आहे तसं पण, आणि तिकडे पण मला 2 गोष्टी घ्यायच्या होत्या मेन। तर तिकडे पण आता जाऊया आणि तिकडे पण बघूया। तर मित्रांनो, जसं तुम्हाला सांगितलेलं की मी एका दुसऱ्या लोकेशनला जाणार होतो, आणि हाच तो लोकेशन आहे। तर वी आर हिअर बेसिकली टायगर मोटोमध्ये। मला रायडिंग गिअर्स घ्यायचे होते, माझे जे रायडिंग गिअर होते ते पण खराब झालेत। तर बोललो चला इकडे येऊ आणि आपण बघू रायडिंग गिअर्स। तर चला फटाफट जाऊया। ॲक्च्युली टायगर बाय नाही आहे, तर मी बोललो टायगर बायचं तर बरं झालं असतं,
बट हो ते आता आहे नाही तर ठीक आहे, नो प्रॉब्लेम. आपण आता जाऊन बघूया की आता आपल्याला आवडतं की नाही, आपण काय घ्यायचं काय नाही. तर फटाफट जाऊया आतमध्ये बघू आपण. चला. बघितलं आहे की मी कुर्ला मार्केटला गेलेलो आणि कुर्ला मार्केट मी ट्राय केलं दाखवायचा, पूर्ण एक्सप्लोर करायचा. पण तिकडे खूप सारे शॉप्समध्ये अलाउड नव्हतं म्हणून मी ते दाखवू शकलो नाही. पण ते ॲक्च्युली माझ्या मित्राचंच काम होतं तिकडे, 2-3 त्याला पार्ट्स घ्यायचे होते, त्याच्याबरोबर मी गेलो होतो. मी पण 2-3 ॲक्सेसरीज घेतले जसं तुम्ही बघितलं असेल ब्लॉगमध्ये. आणि त्यानंतर जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की मी अजून एका लोकेशनला जाणार आहे आणि तिकडनं मी हे परचेस केलेलं आहे. तर येस, मी फायनली अपग्रेड केलेलं आहे म्हणजे रायडिंग गिअर्स. आणि हे सगळ्या गोष्टी ॲक्च्युली सांगायचं असं असेल तर मी या सगळ्या गोष्टी यासाठी घेतल्यात कारण एक दुसरा मी मोठा राईडला जाणार आहे याच्यानंतर. तर त्यासाठी त्या सगळ्या गोष्टी मी घेतलेल्या आहेत. ॲक्च्युली सांगायचं असलं या जॅकेटचं नाव सेबर करून आहे. कोलप्रो पॅन्ट आहे. जर तुम्हाला प्रॉपर डिटेल्स पाहिजे असेल ह्याच्या बारेमध्ये तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. मी नक्कीच ह्याच्या पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवेन, रिव्ह्यू करून दाखवेन तुम्हाला. तर मित्रांनो, मी असे सगळे ब्लॉग्स ह्याच्या पुढे पण करणार आहे. आणि ह्याच्याबरोबर मी हे पण ॲक्च्युली घेतलेले आहे कारण ह्याची एक अजून एक फीचर आहे की तुम्हाला डायरेक्टली हायड्रा ब्रॅक म्हणजे टाकू शकता मागे. तर हे हायड्रा पाऊच घेतलेलं आहे. तर मित्रांनो, असेच मी ह्याच्या पुढे पण ब्लॉग्स आणणार आहे. इंस्टाग्रामवरती पण जर तुम्ही मला फॉलो नाही केलं तर इंस्टाग्रामवर पण जाऊन फॉलो करा. इकडे मी ID टाकतो आहे. इंस्टाग्रामवर मी स्टोरी टाकणार आहे. टॉप बॉक्सचा जर तुम्ही माझा बघितला नसेल ह्याच्या पहिल्याचा ब्लॉग तर टॉप बॉक्सचा पण तुम्ही जाऊन बघा. इकडे मी बटनमध्ये टॉप बॉक्सचा पण टाकतो. तर मित्रांनो, मी असे सगळे ब्लॉग आणणार आहेत. तर तुम्हाला माझा हा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही चॅनलवरती नवीन आहात तर प्लीज जाऊन सबस्क्राईब आणि बेल आयकन पण दाबा. तर मित्रांनो, पुन्हा असेच तुम्हाला चांगल्या ब्लॉग्समध्ये पुन्हा एकदा भेटू. टिल देन सायनिंग ऑफ. जय हिंद.